सो फ्रेंड्स, चायनामध्ये जूनमध्ये डॉग फेस्टिवल केलं जातं. हॅलो फ्रेंड्स, आय एम युअर फ्रेंड निरंजन अँड यू आर वॉचिंग माय चॅनल निरंजन न्यूज लगारी. घड्याळ किती फास्ट चालते ना मित्रांनो. सकाळचे 8 वाजून गेलेले आहेत. व्यायाम उठून व्यायाम शेड्यूल सगळं व्यायाम. संडे एन्जॉय करतोय, अशातला काही प्रकार नाही आहे. का नवीन प्रोजेक्ट वरती काम करायचा विचार आमचा चाललाय. त्यानिमित्त काही मीटिंग्स डिस्कशन आज दिवसभर होतील असं म्हणायचं आहे. तर दोन वेगळ्या प्रकारचे मीटिंग्स राहतील आज, एक वेगळ्या प्रोजेक्ट संदर्भात आणि एक वेगळ्या प्रोजेक्ट संदर्भात. आणि इंस्टाग्रामवरती तुमच्यासाठी एक्सायटेड काहीतरी आणणार आहेच, त्याचंही प्रिपरेशन चालू आहे. सध्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या आहेत आणि मला तुम्ही काही इम्प्रुव्हमेंट्स माझ्या व्हिडिओबद्दल दिल्या गेल्या आहेत, त्या मी नक्की इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करेन. मित्रांनो, हे पहा, हे झाड आमच्या टेरेसवरती आलेलं होतं मातीमध्ये. तर हे टोमॅटोसारखं झाड दिसतंय, पण टोमॅटो नाही आहे. हे लहान लहान आहेत, ते ना आमच्या इथे बेल वांगे म्हणतात. तुमच्या इथे याला काय म्हणतात मला कळवा, कमेंटमध्ये इंस्टाग्रामला करू शकताय. पण कम्प्लीट टोमॅटो वाटतात ना, आंबट असते थोडा, पण हे खात नाहीत. काही काही ठिकाणी खातात, आमच्या इथे हे खात नाही. ते पहा, ह्याच्या आतल्या बियासुद्धा टोमॅटोसारख्याच असतात. तर ह्या मी पक्ष्यांना टाकून देतो, पक्षीलांनी खाऊन जातात. आता हे थोड्यात पक्षीलांनी घेऊन जाईल. आणि प्रॉब्लेम असं झाला आहे की एक सीन असं करायचं आहे की त्या सीनमध्ये केसावर डोक्यावरचे केस अतिशय बारीक दाखवायचे आहेत. साईडचे केस काय मी बारीक करतो थोडा, पण वरच्या केसांचं काय करायचं? कुणाकडे काय सॉल्युशन असेल तर प्लीज मला इंस्टाग्रामला कळवा. माझ्या मागे खिडकीतून उजेड येतोय, त्यामुळे व्हिडिओ जरा खराब होईल असं मला वाटत आहे. ऑप्शन नॉट यार, पाऊस एवढा पडालाय बाहेर, म्हणजे बारीक आहे पण कंटिन्यू झालाय. अरे गाडीतलं तर पेट्रोल संपलेलंच आहे. सो जाऊन पहिला पेट्रोल टाकायला पाहिजे. वय वय चल. पल्ला थोडा लांबचा असल्यामुळं पेट्रोल जवळपास फुल केलेलं आहे, जसं की मला सजेस्ट केलं आहे. बरोबर आहे ना? एक्साइटमेंट जरा झाला पाहिजे की काय आहे ते. सो फ्रेंड्स, आजची मीटिंग अतिशय छान झालेली आहे, काहीतरी आउटपुट झालेला आहे. आणि लवकरच मी एक नवीन लवकरच आम्ही एक नवीन काहीतरी तुमच्या भेटीसाठी येणार आहे. सो इंस्टाग्रामवरती जे मी एक्साइटमेंट सांगितलं ते तर आहेच, पण यासोबत मोबाईलची बॅटरी अतिशय लो झाल्या, पुढे काय मला शूट करायला मिळणार नाही आहे. काही कुठल्याही क्षणी मोबाईल स्विच ऑफ होऊ शकतो. सो मी हा व्हिडिओ इथेच पॉज करतो. पहा पुढे काय. मगाशी रीडिंग 4885 असं होतं, आता 4897 झालेलं आहे. कमी झालेलं आहे कारण माझी गाडी लावून मी मित्राच्या गाडीवरून आम्ही तिथून पुढे गेलेलो आहे, तर तुम्ही पाहू शकताय. आणि रात्रीची वेळ आहे, रस्त्याला साईडला किरकिरकिड्यांचा आवाज येतोय, गाड्या जायलेत. खूप छान असं वातावरण आहे, गारवा आहे थोडा हवेत. हा आवाज ऐका, शहरी भागामध्ये हा आवाज खूप रेअर झाला आहे, सध्या ऐकायला नाही मिळत. रात्रीची शांतता आणि असा आवाज, वाह. तर मित्रांनो, आता घरी आलेलो आहे, थोड्या वेळ जेवण करायचं. आजच्या दोन्ही मीटिंग अतिशय छान झालेल्या आहेत. पहिली मीटिंग तर सुपर्ब झालेली आहे, पण एक प्रपोजल पुढे पाठवलेला आहे मुंबईला कुणाला तरी. ते जर सँक्शन झालं तर मग विषय नॉटच, म्हणजे अतिशय छान बातमी तुम्हाला मिळेल.
तसंही मिळणार आहेतच, पण जरा सोनेपे सुहागा म्हणतात ना. सो फ्रेंड्स, चायनामध्ये जूनमध्ये डॉग फेस्टिवल केलं जातं आणि अतिशय क्रूरपणे डॉग्सची हत्या केली जाते. मी एक डॉग लव्हर आहे, त्यामुळे मला ते अतिशय किळसवाणं वाटतं आणि खरोखर मी त्याच्या विरोधामध्ये आहे. तसेच आपल्या आसपास स्ट्रीट डॉग असतात, रस्त्यावर कुत्रे असतात, ते भुंकत असतात, पण त्यांचा बंदोबस्त केला जातो तोही मला पटत नाही. महानगरपालिकेची गाडी येते, त्यांना उचलते आणि सुरक्षित स्थळी नेऊन सोडते. आपण नागरिकांनी काळजी करायची गरज नाही, कळवलं तरी काम होऊन जाते, पण त्यामुळे कुत्र्यांची हत्या करू नका यार. खरोखर मला बघवत नाही ते. कुठल्या एरियामध्ये कधी गेलो आणि एक समोर सगळी कुत्री मेलेली असली, अतिशय काळजाला असं सोसत नाही ती. नाही, मी एक डॉग लव्हर आहे, तुम्ही असतीला त्याचा मला अभिमान आहे. आणि या कुत्र्यांचं वैशिष्ट्य काय माहिती आहे, हे आपल्या एरियाचं एक प्रकारे रक्षण करत असतात. त्यांचं कसं असतं, एक एरिया ठरवून दिलेला असतो, त्या एरियामध्ये जर बाहेरचा कुठला कुत्रा वगैरे आला तर ते भुंकत असतात, कारण त्यांना आपला एरिया राखून ठेवत असतो आणि ते माणसाचे प्रामाणिक असतात. जगातले सर्वात प्रामाणिक प्राणी म्हणला तर कुत्रा. सो प्लीज त्यांना मारू नका यार, महानगरपालिकेला कळवा. काही एनजीओ, काही समाजसेवी संस्था आहेत की त्या स्ट्रीट डॉग्सची काळजी घेत आहेत, त्यांच्याशी संपर्क करा. मला मान्य आहे, कुत्रा जेव्हा म्हातारा होतो, म्हणजे वयस्कर होतो, तेव्हा तो थोडा पिसल्यासारखा होतो. म्हणजे काय होतं, त्याची ताकद कमी येते आणि त्याचं जर त्याला खायला प्रोटीन्स खाणं जर त्याचं कमी पडलं तर मग कसं होतं, किंवा एखादा आजार जडतो. आणि एखादा आजार जडला की मग तो थोडा पिसळतो, ते मान्य आहे मला. पण विनाकारण बाकीच्या कुत्र्यांना, लहान लहान पिल्लांना नका मारू. असं कुठं होत असेल तर त्याला विरोध करा. आपली महानगरपालिका सक्षम आहे, येतात गाडीतून कुठे घेऊन जातात. सो प्लीज. सो फ्रेंड्स, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. तुमच्या प्रत्येकाची मी वाट पाहतोय. आता इथंपर्यंत आलायस तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सो थँक्यू फ्रेंड्स, बाय.